नेक्स्ट क्वेश्चन, एक मिनट वन नोट ओपन करती है, वो क्या कुठला क्वेश्चन होता होमवर्क ला. हे दोन प्रॉब्लेम केले दिले होते, केलेत वृषाली, स्नेहल, तस्मय, नवगणे, मधुरा होमवर्कचा प्रॉब्लेम केलेत. नेक्स्ट आता थोडासा वेगळा टाईप आहे, सेमच आहे पण थोडस चेंज होणार आहे. मग ट्राय करा होमवर्क, होमवर्क तुमच्यासाठी आहे, करत जावा ट्राय. काय सृष्टी शेवटच्या 5 मिनिटं नव्हती, ठीक आहे करा होमवर्क, तू आज घे तिच्याकडून करू द्या. ऑल स्ट्रिंग स्टार मार्क करा, थोडासा वेगळा टाईप आहे, वेगळा टाईप चेंज झाला की तुम्हाला हायलाइट व्हा म्हणून करा. ऑल स्ट्रिंग ओव्हर पी क्यू आर, स्टार्ट करते करते नीट करते. पी क्यू आर विथ स्टार्टिंग विथ पी क्यू एंड ending with QR, starting with PQ and ending with QR. करा ट्राय, झालाय ना असा टाइप आपला स्टार्टिंग एंडिंग चा, हा करा ट्राय. हा तुमचा झालाय बरोबर, स्टार्टिंग विथ झालाय आपला, हा स्टार्टिंग विथ आहे, हा एंडिंग विथ आहे, स्टार्टिंग ला पी क्यू आहे, एंडिंग ला क्यू आर आहे, तर बेसिक स्ट्रिंग तुमची काय येणार, पी क्यू आर. करा ट्राय, करा ट्राय करा. आणि जो तुम्ही ट्राय करताय तुम्हाला व्हॉट्सअप करा, का कारण की पी क्यू आर पण येणार ना. आता इथे तुम्ही जर अशी स्ट्रिंग ड्रॉ केली असेल, लक्ष द्या. प्रेम झाला व्हॉट्सअपला रिप्लाय देऊन, आता जर तुम्ही असं ड्रॉ केलं असेल लक्ष द्या. आता एक मिनिट, क्यू झिरो बेसिक स्ट्रिंग काय येणार आहे तुमची, पी क्यू आर. सक्सेस, बरोबर आहे. मग आता मला सांगा, इथे आपला प्रॉब्लेम जो आहे हा आपला स्टार्टिंग विथ पण आहे आणि एंडिंग विथ पण आहे. स्टार्टिंगला काय पाहिजे, पी क्यू. आता क्यू झिरो वरून प्रोसेस काय व्हायचं राहिलं, क्यू झिरो वरून प्रोसेस काय व्हायचं राहिलंय, आर आणि क्यू. मग स्टार्टिंगला आर क्यू आले तर चालतील का, कारण की प्रॉब्लेम स्टार्टिंगला आर क्यू आले तर चालणार नाहीये, म्हणून हे जातील आपले एरर स्टेटला. इथपर्यंत बरोबर आहे तुमचं, आता आपण ड्रॉ करू नंतर तुला कुठे काय पाठवायचं ते सांग मला, आपण ते ड्रॉ करताना पाठवू. पी क्यू आर तर काही यात्री सांगणार नाहीये, बरोबर आहे. त्यानंतर क्यू वन ला आलो आपण, क्यू वन ला काय प्रोसेस झाले, पी आपण तर रीड केलाय बरोबर आहे, क्यू प्रोसेस झालाय बरोबर आहे, राहिलंय कुठलं, पी आणि आर. मग स्टार्टिंगला पी, स्टार्टिंगला पी आर आलं किंवा स्टार्टिंगला पी पी आलं तर चालेल का, नाही, कारण की स्टार्टिंग विथचा आपला प्रॉब्लेम आहे. स्टार्टिंग विथ काय पाहिजे आपल्याला, कंपल्सरी पी क्यू. त्यामुळे स्टार्टिंगला पी आर किंवा पी पी आला तरी हे पण चालणार नाही, त्यामुळे हे पण कुठे जातील, एररला. बरोबर ड्रॉ केले तुम्ही, सांगते ना कुठे चुकलंय. आता आपण क्यू टू ला आलो, हा क्यू टू ला आलो, लक्ष द्या. क्यू टू ला आल्यानंतर पी आणि क्यू आपण रीड केलेत, लक्ष द्या. पी आणि क्यू आपण रीड केलेले आहेत, पी आणि क्यू रीड केल्यानंतर कुठले सिम्बॉल प्रोसेस व्हायचे राहिलेत, पी आणि क्यू, बरोबर आहे. पी नंतर काय पाहिजे, आता आपला हा जो प्रॉब्लेम आहे हा स्टार्टिंग विथचा झाला,
स्टार्टिंग विथ संपलं ना, स्टार्टिंग विथ पीक्यू पीक्यू झालं. आता प्रोसेस कोणाची करायची, फक्त एंडिंगची. म्हणजे हा जो पार्ट आहे हा आपला संपला, हा झाला सगळा पार्ट. आता प्रोसेस कोणाची करायची, एंडिंग विथ. मग पी नंतर काय पाहिजे, क्यू आर. पी नंतर क्यू आर, मग क्यू आर कुठून मिळतोय, क्यू वन वरून. बर बरोबर आहे, तुम्ही जर आता जे म्हणताय मला क्यू वन वरून मिळतोय, ठीक आहे मी घेते इथे क्यू वन ला. तुम्ही पण घेतलाय तिकडेच, हा काही काय चुकलंय. जर आता तुम्ही हा बॅक ट्रॅकिंग हा मागे घेतला आणि पी नंतर काय पाहिजे, फक्त क्यू नंतर काय पाहिजे, आर. म्हणून आर चा लूप टाकला, आर चा लूपचा काहीच प्रॉब्लेम नाही. बरोबर आहे, पण सॉरी सॉरी क्यू चा समजतंय की तुम्हाला. हा मग आता जर मी अशी स्ट्रिंग लिहिली पी की आर, पी क्यू पी आर क्यू आर, तर सक्सेस यायला पाहिजे का फेल्युअर साठी, मला फास्ट रिप्लाय द्या. आर येते सक्सेस यायला पाहिजे का फेल्युअर यायला पाहिजे. सक्सेस म्हणजे तो टर्मिनेट कुठे यायला पाहिजे, क्यू थ्री ला. हा आता ऐक, ते सगळं ठीक आहे, पण आता ह्याच्यासाठी आपल्याला सक्सेस यायला पाहिजे. स्टार्टिंग विथ पी क्यू आहे, एंडिंग विथ क्यू आर आहे, यासाठी आपल्याला यायला पाहिजे सक्सेस. पण जर तुम्ही इथे मागे बॅक ट्रॅकिंग केलं तर प्रॉब्लेम काय होतोय बघा, पी क्यू त्यानंतर परत काय, पी आर क्यू आर, एरर येतोय. समजा सक्सेस यायला पाहिजे त्याला एरर येतोय, रिझन काय आहे, कारण की तुम्ही बॅक ट्रॅकिंग करून इथून एररला जाताय. बॅक ट्रॅकिंग करून कुठे जाताय तुम्ही, एररला जाताय. जेव्हा तुम्ही स्टार्टिंग काय म्हणलं, आपण वेगळ्या टाईपचा घेतो, इथे स्टार करा. स्टार्टिंग विथ पी क्यू आहे, एंडिंग विथ क्यू आर आहे. जेव्हा स्टार्टिंग विथ आणि एंडिंग विथ, हा स्टार्टिंग विथ आहे, हा एंडिंग विथ आहे, हे सेम सिम्बॉल आहे ना कॉमन. जेव्हा स्टार्टिंग च शेवटच आणि एंडिंगचं पहिलं, हे जेव्हा दोन्ही सिम्बॉल सेम असतात तेव्हा त्या प्रॉब्लेमसाठी तुम्हाला कंपल्सरी एक्स्ट्रा स्टेट घ्यावी लागते. कळत आहे तुम्हाला, बॅक ट्रॅकिंग क्यू वन ला करून चालणार नाहीये, कारण की तुम्ही जर ट्रॅडिशनल वेनी बॅक ट्रॅकिंग क्यू वन ला केली तर प्रॉब्लेम काय होतोय, तुम्ही बॅक ट्रॅकिंग वरून कुठे जाताय, एररला. म्हणजे कुठल्या तरी ज्याला सक्सेस झाला पाहिजे त्याला पण फेल्युअर येतोय ना, मग चालेल का, नाही. मग आपण काय करणार, तर इथे आपण एक्स्ट्रा स्टेट घेणार. कुठली स्टेट घेणार, समजलं हे इथपर्यंत कळाले, एक्स्ट्रा स्टेट का घेतोय बघा. नवगणे, स्नेहल, तस्मय, वरुण, विशाली, जरा पटापट रिप्लाय द्या. तू मोबाईल बाजूला ठेव थोडा. चालेल, आता इथे आपल्या स्टार्टिंगला पी क्यू आहे, एंडिंगला क्यू आर. इथं हे सिम्बॉल स्टार्ट पी क्यू क्यू आर हे जर असेल तर हा आपला सिम्बॉल हा कॉमन आहे ना. हा क्यू जो आहे हा आपला काय आहे, कॉमन आहे. जेव्हा हे सिम्बॉल कॉमन येतात स्टार्टिंगचं शेवट आणि एंडिंगचं पहिलं जेव्हा सेम असतं तेव्हा त्या प्रॉब्लेमला आपल्याला कंपल्सरी एक्स्ट्रा स्टेट घ्यावी लागते. इथपर्यंत समजलंय, कळालं का काय केलं हे. जर स्टार्टिंग विथ पी क्यू असलं असतं आणि एंडिंग विथ आर पी असलं असतं तर एक्स्ट्रा स्टेटची गरज पडली असती का, नाही. मग आता इथे आपल्याला काय घ्यायचे, एक्स्ट्रा स्टेट घ्यायचे का घ्यायचे हे समजलंय सगळ्यांना. हे जे सिम्बॉल आहे आपलं, हे आपलं कॉमन आहे. हे जे सिम्बॉल आहे आपलं काय आहे, कॉमन आहे. म्हणून आपण काय घेतोय, एक्स्ट्रा स्टेट. मग आता आपण बॅकट्रॅकिंग करून कुठे चाललोय, क्यू वन ला. मग आता एक्स्ट्रा स्टेट घ्यायची ती क्यू वन चीच घ्यायची, क्यू वन डॅश. मग आता हा क्यू वन न पाठवता तो कुठे पाठवायचा, क्यू वन डॅश ला. क्यू वन ला न पाठवता कुठे पाठवायचा, क्यू वन डॅश ला. आणि हा क्यू वन ची डुप्लिकेट आहे त्यामुळे इथे क्यू वन वरून क्यू टू ला कोण जात आहे, पी. म्हणून क्यू डॅश वरून क्यू टू ला पण कोण पास करायचा, पीच पास करायचा. हा क्यू वन वरून क्यू टू ला क्यू चाललाय म्हणून इथे आपण कोण पास करणार, कळालं काही, डुप्लिकेट स्टेट का केली, सेम डुप्लिकेट कॉपी केली मी, फक्त क्यू वन ला न पास करता तो कोणाला पास केला, क्यू वन ला. आणि हे इकडचं ट्रान्झॅक्शन पण मी सेमच, समजलं इथपर्यंत. एक मिनिट चार्जर घेऊन येत, झाला नाही अजून कम्प्लीट. कळालं का, जेव्हा तुम्ही करून एररला जाताय, ज्या स्टेटला जाताय त्याची आपण इथे काय घेतोय, डुप्लिकेटोय. मग इथे क्यू वन ला पास करण्याच्या ऐवजी प्रत्येक वेळेस आपण तो कोणाला पास करणार, क्यू वन डॅश ला.
समजते. आणि हा इथे क्यू का पास केला, क्यू वन चीच डुप्लिकेट आहे ना, त्यामुळे मी हा क्यू वन टू क्यू टू म्हणून क्यू डॅश टू क्यू टू पण कोण पास केला, क्यूज पास केला. आता आपल्याला क्यू थ्रीचं प्रोसेसिंग राहिलंय आणि क्यू वन डॅशचं पण प्रोसेसिंग करायचं. आता क्यू थ्री ला आलो, अजून एक दोन प्रॉब्लेम घेणार याचे समजते. कुठे लूप टाकलंय मी क्यू थ्री ला, क्यू थ्री बाकी आहे ना ग, क्यू थ्रीचं प्रोसेसिंग करणार. आता पी क्यू आर पी क्यू आर पी क्यू आर, मग आता मला सांगा इथून प्रोसेस कोण व्हायचं राहिलंय क्यू थ्री वरून, पी क्यू आणि आर बरोबर आहे. मग आता आपला प्रॉब्लेम एंडिंग विथचा आहे, त्यामुळे सक्सेसला लूप टाकून चालेल, सृष्टी आर चं लूप टाकून चालेल नाही, कारण की आपल्याला एंडिंग विथ काय पाहिजे. आता क्यू आर स्टार्टिंगचा जो हा पार्ट आहे आपला कम्प्लीट झालेला आहे बरोबर आहे. मग आता पी नंतर काय पाहिजे, क्यू आर कुठून मिळतोय बरं हा क्यू आर, तुम्हाला क्यू वन वरून मिळतोय. पण आपण क्यू वन ला जाणार का नाही, कारण क्यू वन वरून कुठे जातोय आपण एररला, म्हणून क्यू वन ला न जाता आपण कुठे जाणार क्यू वन डॅशला. कळालं का कुठे जाणार आपण, क्यू वन डॅशला. त्यानंतर क्यू नंतर काय पाहिजे फक्त आय, मग आर कुठून मिळतोय सक्सेसचा क्यू टू, मग क्यू टू ला जाणार, क्यू टू ची डुप्लिकेट घ्यायची गरज आहे का नाही. आणि आर नंतर परत काय पाहिजे, हा क्यू क्यू. आणि आर नंतर काय पाहिजे, कुठून मिळतोय क्यू आर, ऍक्च्युली मिळतोय तो आपल्याला क्यू वन वरून, पण तिकडे जायचंय का, म्हणून कुठे जाणार क्यू वन, कोणासाठी आर साठी. झाला का डीएफ कम्प्लीट, झालेला नाहीये, कारण की प्रत्येक स्टेट वरून सगळे सिम्बॉल प्रोसेस व्हायचे राहिले, क्यू वन डॅश वरून राहिले ना प्रोसेसिंग व्हायचं. आता क्यू वन डॅश साठी पण प्रोसेसिंग करायची. मग आता इथे पी क्यू कसं जातोय आपण, पी क्यू क्यू वन डॅशला काय रीड करत जातोय, पी क्यू आणि पी फ्लो बघा, पी क्यू आणि पी, म्हणून पी क्यू पी नी आलं. कुठला सिम्बॉल प्रोसेस झालाय, फक्त क्यू झालंय, क्यू आर नाही, फक्त क्यू झालंय, राहिलंय कुठलं, हा बरोबर क्यू बाकी, क्यू आर बाकी आहे, पी क्यू पी, मग ह्याच्यानंतर काय पाहिजे आर, नाही क्यू झालंय रे, पी बाकी आहे, पी आणि आर, पी नंतर काय पाहिजे क्यू आर, आणि इथे आर नंतर पण काय पाहिजे क्यू आर, कुठून मिळतंय क्यू आणि आर बरोबर ना, म्हणून तुम्ही काय करणार इथे सेल्फ लूप. किंवा तुम्ही असे एक शॉर्टकट लक्षात ठेवू शकता, जी एक्स्ट्रा स्टेट घेतोय त्या एक्स्ट्रा स्टेटला जे रिमेनिंग सिम्बॉल्स आहे त्याचा काय टाकून द्यायचं सेल्फ लूप. पण लक्षात काय काय ठेवणार, असं ट्रेसिंग केलं ना बरं पडतं. डुप्लिकेट स्टेट क्रिएट केली, एक्स्ट्रा स्टेट क्रिएट केली, कळालं का केली, लिहून घ्या. समजलाय सगळ्यांना प्रॉब्लेम, मधुरा स्नेहल तस्मय वृषाली नवघने. आणि जेव्हा तुम्ही डेफिनेशन लिहिणार आहे त्या डेफिनेशन मध्ये पण क्यू वन डॅश येणार स्टेट, क्यू वन डॅश लिहा. क्यू वन डॅश मी मुद्दाम नाव लिहिलेलं आहे की तुम्हाला कळावे की डुप्लिकेट कोणाची. तुम्हाला क्यू वन डॅश नसेल लिहायचं तर तुम्ही तिथं क्यू फोर क्यू फाईव्ह हा मध्ये नाव द्या. मशीनची डेफिनेशन पण लिहून घ्या. आणि इथे ब्रॅकेट मध्ये लिहा हा कोणाचा प्रॉब्लेम आहे, एक्स्ट्रा स्टेट हवा तर ह्याला असं राऊंड करा की क्यू क्यू काय आहे आपला रिपीटेड आहे. ट्रान्झिशन टेबल सगळ्यांनी लिहिलाय बरोबर लिहिलाय, क्यू वन डॅश पण टाकलाय ट्रान्झिशन टेबल मध्ये. म्हणजे तुमचं कन्सिडरेशन नको ते नाही टाकलं चालतं. नेक्स्ट टोटल स्टेट क्यू वन डॅश क्यू एरर लिहायचंय, ट्रान्झिशन टेबल मध्ये पण क्यू वन डॅश क्यू एरर स्टेट लिहायचंय. टोटल तुमच्या इथे चार पाच सहा स्टेट्स येतील. 42 नंबरचा क्वेश्चन तुम्ही ट्राय करा. 42 ऑल स्ट्रिंग ओव्हर एक्स वाय झेड
ऑल स्ट्रिंग ओवर एक्स वाय झेड. स्टार्टिंग विथ एक्स वाय एंड हैविंग द सबस्ट्रिंग वाय एक्स झेड. स्टार्टिंग विथ एक्स वाय एंड हैविंग द सबस्ट्रिंग वाय एक्स झेड. करा ट्राय. स्टार्टिंग आहे आणि एंडिंग पण आहे. हा स्टार्टिंग विथ एक्स वाय एंडिंग विथ वाय एक्स झेड म्हणजे हा इथला तुमचा स्टार्टिंगचा आणि एंडिंगचा सिम्बॉल काय आहे. स्टार्टिंगचा वाय मधला वाय आणि एंड नाही इथे सबस्ट्रिंग आहे सॉरी, तर तो काय आहे तुमचा वाय. म्हणजे इथे दोन्ही सिम्बॉल काय सेम. म्हणजे तुम्हाला काय लागेल एक्सचा स्टेट. करा ट्राय सगळ्यांनी हा क्वेश्चन करा ट्राय. नाही तर दाखवते मी कसा एक्स वाय एक्स झेड. कारण की क्यू क्यू तुमचा इकडचा काय आहे रिपीटेड आहे. म्हणजे बेसिक जी तुमची स्ट्रिंग येणार आहे ती तुमची अशी येणार आहे क्यू झिरो एक्स वाय एक्स झेड. तुम्हाला जे कॉम्बिनेशन आहे ते कॉम्बिनेशन कशाचं आहे. स्टार्टिंग विथचं आहे आणि सबस्ट्रिंगचं आहे. स्टार्टिंग विथचं आहे आणि सबस्ट्रिंगचं आहे. मानता इथे मला सांगा कुठले सिम्बॉल प्रोसेस व्हायचे झालेत क्यू झिरो वरून वाय झेड. मग स्टार्टिंगला वाय आणि झेड आला तर चालेल का. नाही, कारण की प्रॉब्लेम आपला स्टार्टिंग विथचा आहे. त्यामुळे इथे आपण कुठे जाणार एररला जाणार. नवघने समजताय का. वाय आणि झेड त्यानंतर क्यू वन स्टेटला आलो. क्यू वन ला आपण रीड काय केलं एक्स. प्रोसेस कुठलं झालंय सिम्बॉल वाय. म्हणजे कुठलं राहिलंय एक्स आणि झेड. एक्स आणि झेड मग स्टार्टिंग विथ एक्स एक्स झालं. स्टार्टिंग विथ एक्स झेड झालं चालेल का. नाही चालणार. म्हणजे परत कुठे जाणार आपण एररला. त्यानंतर इथे आपण क्यू टू स्टेटला आलो. क्यू टू ला आल्यानंतर आपण एक्स वाय रीड केलंय. एक्स वाय रीड केलंय वैष्णवी. म्हणजे आपल्या स्टार्टिंगची प्रोसेस कम्प्लीट झाली. मग राहिलेत कुठले सिम्बॉल प्रोसेस व्हायचे. कुठले सिम्बॉल राहिलेत प्रोसेस व्हायचे वाय आणि झेड. मग आता आपल्याला पाहिजे कुठलं. स्टार्टिंगचा पार्ट झाला. मग सबस्ट्रिंग काय पाहिजे आपल्याला वाय एक्स झेड. मग आता स्टार्टिंग वाय एक्स वाय वाय नंतर जर एक्स झेड आलं तर चालणार आहे ना. आता आपल्याला फक्त काय पाहिजे एक्स झेड पाहिजे. कुठून मिळते एक्स झेड क्यू टू वरून. म्हणून तुम्ही वायचं सेल्फ लूप टाकलं. त्यानंतर झेड नंतर काय पाहिजे परत वाय एक्स झेड. नऊ घने लक्ष दे एक्स झेड पाहिजे कारण की सबस्ट्रिंग पाहिजे आपल्याला वाय एक्स झेड. मग आता हा वाय एक्स झेड कुठून मिळतोय क्यू वन वरून मिळतोय आपल्याला. पण जर आपण इकडे मागे गेलो तर इथून आपण एररला जातोय ना. फ्लो बघा इथून कुठे चाललोय आपण एररला. चालेल का तसं. बॅक ट्रॅक करून जर तुम्ही एररला चाललाय तर चालणार नाहीये. म्हणून जिथे आपण बॅक ट्रॅकिंग करतोय त्याचीच काय करायची डुप्लिकेट स्टेट क्रिएट करायची. कोणासाठी बॅक ट्रॅकिंग करतोय आपण क्यू वन. म्हणून क्यू वन डॅश डुप्लिकेट करायची आणि तिथं कोणाला प्रोसेस करायचं. कोणाला प्रोसेस करायचं झेडला. कळालंय नऊ घने तस्मय. रिप्लाय द्या जरा फास्ट वरून. कळालंय तस्मय वरून वृषाली स्नेहा. क्यू वन डॅश त्याच्यानंतर क्यू टू ला क्यू थ्री ला आलो.
यू थ्री आल्यानंतर कुठले सिम्बॉल रीड केलेत? एक्स वाय एक्स. कुठले सिम्बॉल प्रोसेस व्हायचे राहिलेत? एक्स आणि वाय. एक्स नंतर काय पाहिजे? वाय एक्स झेड. एक्स नंतर कुठली सबस्ट्रिंग पाहिजे आपल्याला? वाय एक्स झेड. कुठून मिळते ही वाय एक्स झेड ग सृष्टी? क्यू वन वरून. पण क्यू वन वर जायचं का? क्यू वन ची कोण डुप्लिकेट आहे? क्यू वन डॅश तिकडे जायचं आणि वाय एक्स एक्स सॉरी. समजतंय? त्यानंतर वाय. वाय नंतर काय पाहिजे? एक्स झेड. कुठून मिळते एक्स झेड? म्हणून वायचं इकडे बॅक ट्रॅकिंग केलं. त्यानंतर क्यू थ्री ला प्रोसेस करायची गरज आहे का? नाही, कारण की काय सबस्ट्रिंग आहे. म्हणून एक्स वाय झेडचं काय टाकून द्यायचं? लूप. त्यानंतर क्यू वन डॅश ला आलो आपण. क्यू वन डॅश ला रीड काय केले? एक्स वाय झेड. एक्स वाय झेड ही डुप्लिकेट कोणाची आहे? मग आता क्यू वन वरून वाय कुठे जातोय? क्यू टू ला जातोय ना. म्हणून क्यू वन डॅश वरून वाय कुठे घ्यायचा? क्यू टू ला. आणि कुठले सिम्बॉल प्रोसेस व्हायचे राहिलेत? बरं, एक्स आणि झेड चं लूप टाकून द्यायचं. समजलं? कळाली प्रोसेस? सृष्टी, प्रेम, वैष्णवी, संस्कृती, वृषाली, मधुरा, नवगणे, स्नेहल लिहून घ्या प्रॉब्लेम. स्टार्टिंगच्या स्टेटला एरो करायला विसरू नका. झाला लिहून की मला डन म्हणून रिप्लाय द्या. पुढचा घेऊया ते. नेक्स्ट 43. All string over A, B, C A, B, C if starting with A A then end with but then having a substring la end with na kan then having a substring substring A B C आणि नेक्स्ट इफ स्ट्रिंग स्टार्टिंग विथ सी देन एंड विथ किंवा एंडिंग विथ बी. करताय ट्राय का? आपण करूयात. हा करूयात करूयात. हा, कारण की स्टार्टिंग विथ ए असेल तर सबस्ट्रिंग काय आहे? ए बी सी. बेसिक काय येणार मग स्टार्टिंग विथला? ए बी सी. आणि हा स्टार्टिंगचा आणि हा इथला इथला सिम्बॉल काय? सेम आहे. म्हणजे एक्स्ट्रा स्टेट येणार. स्टार्टिंग विथ ए असेल. करूयात करूयात. होमवर्कला देणार आहे मी. तर आपल्याला काय पाहिजे? बेसिक स्ट्रिंग काय येणार आहे? ए बी सी. समजलं सगळ्यांना ही बेसिक स्ट्रिंग ए बी सी काय येणार आहे? कारण की स्टार्टिंग विथ ए आहे आणि सबस्ट्रिंग ए बी सी आहे. तर हे जे आपलं सिम्बॉल आहे हे आपलं काय आहे? हे सिम्बॉल सेम आहे. म्हणून बेसिक काय आली? ए बी सी. आणि स्टार्टिंग विथ सी असेल तर त्याची बेसिक स्ट्रिंग काय येणार? बी सी सॉरी सी बी. सी बी दोन फायनल स्टेट येणार, सी आणि बी. कळतंय? आणि आता क्यू झिरो वरून प्रोसेस व्हायचं काय राहिलंय? बी. स्टार्टिंग विथ बी असेल काय सांगितलंय का? नाही. म्हणजे पण स्टार्टिंग विथ बी झालं तर चालणार आहे का? एररच आहे. हा, मग स्टार्टिंग विथ बी झाला तर चालणारच नाही. म्हणून इथून तो जाणार एरर. कळतंय? एरर नंतर डिरेक्टली लूप लावून टाकायचं एबीसीच. कळतंय? मग आता क्यू झिरो वरून आपले सगळे सिम्बॉल प्रोसेस झालेत.
आता आपण कुठल्या स्टेजला आलोय, Q1. Q1 ला काय प्रोसेस केलं, ए Q1 ला आलाय, सॉरी Q0 ला आलाय, म्हणजे हा स्टार्टिंगला प्रॉब्लेम आहे एचा ABC. आणि तुम्ही जर सी साठी आला तर एंड विथ काय आहे, बी. म्हणजे कळलं पाहिजे की नक्की कुठल्या स्टेज वरून काय प्रोसेस करायचंय. जर तुम्ही Q0 वरून ए प्रोसेस केलं तर आपल्याला आता काय पाहिजे, सबस्ट्रिंग ABC पाहिजे. मग Q0 वरून ए आता आपण प्रोसेस केलंय, मग आता कुठले सिम्बॉल प्रोसेस व्हायचे झाले, Q1 वरून ए आणि सी, ए आणि सी. बर लक्ष द्या आता जरा, नंतर पूर्ण ड्रॉ करायला वेळ देते, आधी इकडे लक्ष द्या. ए आणि सी बरोबर आहे, मग या ए नंतर काय पाहिजे, परत बीसी. कुठून मिळते बीसी, Q1 वरूनच मिळते, म्हणजे तर लूप येणार. एचा सी नंतर काय पाहिजे, परत ABC पाहिजे. सी नंतर काय पाहिजे, ABC, कारण की स्टार्टिंग विथ ए असेल तर सबस्ट्रिंग ABC पाहिजे. मग ABC कुठून मिळते, Q0 वरून. पण Q0 वरून तुम्ही एररला चाललाय ना, चालेल का, नाही. कुठून चाललाय एररला, Q0 वरून. म्हणून इथं Q0 ची डुप्लिकेट स्टेट क्रिएट करायची, Q0 ची डुप्लिकेट स्टेट क्रिएट करायची. समजताय, मग ते कुठे जाणार आपण आता, हा सी इकडे जाणार. लगेच ह्याचे डुप्लिकेटचं उरलेलं प्रोसेसिंग करून घेऊया. मग Q0 वरून ए कुठे चाललाय, Q1 ला. मग Q0 वरून ए कुठे जाणार, आता पडत असेल, आता Q0 वरून बी क्यू एररला चाललाय, म्हणून हा इथे टाकायचा का, नाही टाकायचा. फक्त ह्या इथून एवढंच प्रोसेसिंग इकडे करायचं. त्याच्यानंतर आपण Q2 स्टेटला आलो. Q2 स्टेट रेड केलंय ए आणि बी. मग कुठला सिम्बॉल प्रोसेस व्हायचं राहिलंय, ए आणि बीच राहिलंय, कारण की सी प्रोसेस झालेला आहे. मग ए नंतर परत काय पाहिजे, BC, कारण की स्टार्टिंग विथ ए असेल तर सबस्ट्रिंग ABC पाहिजे. त्यातला ए ऑलरेडी प्रेझेंट आहे. मग ABC BC कुठून मिळते ग वैष्णवी, BC कुठून मिळते, Q1 वरून. आपण Q1 वर ट्रॅकिंग करणार. समजतंय सृष्टी. बी नंतर परत काय पाहिजे, कुठून मिळते कम्प्लीट स्ट्रिंग ABC, Q0 वरून मिळते ऍक्च्युली, पण जाणार का आपण, मग कुठे येणार, डुप्लिकेट बरोबर आहे. त्यानंतर Q3 ला आलो. Q3 चा प्रॉब्लेम कसला आहे, हा सबस्ट्रिंग आहे, डायरेक्टली लूप लिहून टाका. मग आता कुठे येणार आपण, Q4 ला आलोय, म्हणजे आता आपण स्टार्टिंग विथ सी असेल तर एंडिंग विथ बी चा विचार करणार. मग आता Q4 ला आल्यानंतर आपण रीड काय केलंय, सी. Q4 वरून कुठले सिम्बॉल प्रोसेसचे राहिले, ए आणि सी. मग आता इथे काय पाहिजे, एंडिंग विथ बी. कुठून मिळतोय बी, फक्त बी पाहिजे. कुठून मिळतोय, Q4, म्हणून इथं सेल्फ लूप टाकणार आपण एच. सी झाला ना, आणि सी आला तरी पण काय पाहिजे, बीच पाहिजे, म्हणून इथं पण कोणाचं लूप येणार, सीच. कळतंय. आता आपण Q5 ला आलो. Q5 ला येताना रीड काय केलंय, लूप टाकून देऊ डिरेक्टली, नाही कारण की प्रॉब्लेम कुठला आहे, एंडिंग विथचा आहे. मग एंडिंग विथचा असल्यानंतर आपल्याला डिरेक्टली लूप टाकता येणार नाही. कुठले सिम्बॉल प्रोसेस व्हायचे राहिले, ए बी आणि सी. या ए नंतर काय पाहिजे, एंडिंग विथ बी. मग बी कुठून मिळतोय, त्यानंतर बी नंतर काय पाहिजे, सेल्फ लूप. आणि या सी नंतर काय पाहिजे, बी. कुठून मिळतोय, Q4, म्हणून या सी साठी. कळालाय प्रॉब्लेम, म्हणजे इथे पण आपण एक्स्ट्रा स्टेट घेतली, इथे कुठला याचा प्रोसेसिंग राहिलाय, इथे ए बी आणि सी घ्या ड्रॉ करून. कुठे, इथे Q4 ए आणि सी चे येणार, बघा चुकून लिहिले. ए आणि सी
करा ड्रॉ, समजलाय? झालं की मला डन म्हणून रिप्लाय. हे आपण एक्स्ट्रा स्टेटचे घेतलेत होमवर्क लाईक ठेव. उद्या आपण वेगळे टाईप घेणार आहे. कन्स्ट्रक्ट डीएफए कन्स्ट्रक्ट डीएफए ओवर पी क्यू आर which accept all string homework which accept all strings ending with qr but not having substring rpq ending with qr but not having substring homework la nahota na sake substring rpq rpq nako hai ani ending with kay paije पण मला सांगा नुसता आरपी ला चालेल का? आरपी ला सक्सेस आहे का? थोडस लॉजिकली करायचं आहे, लगेच ब्लाइंडली सक्सेस फेल्युअर फेल्युअर सक्सेस करायचं नाही. याच्यामध्ये एकच सक्सेस स्टेट येणार आहे, तीन चार सक्सेस स्टेट येणार नाहीये. कारण की नुसता आरपी पण चालणार आहे का आपल्याला? लिहून घ्या, उद्याला पुढचं घेऊया.